पयलेच फावट भारताचे सेनेन पाकिस्तानाचे 7 कॅम्प उद्ध्वस्त केल्ल्यान रक्षा मंत्री मनोहर पर्रीकार आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदीचे वाळपय भाजपा मंडळान अभिनंदन केला। आरडीएक्स खातीर वाळपयच्यान दिनेश करपे। ते सांगणारा शब्द नाही आमच्याकडे आणि त्याप्रमाणे त्यांनी हल्ला करून आमच्या 18 जवानांना शहीद केला। त्याचा बदला घेण्यासाठी आमचे प्राईम मिनिस्टर, आमच्या देशाचे प्राईम मिनिस्टर माननीय मोदीजी, तसेच संरक्षण मंत्री आमचे पर्रीकर, मनोहर पर्रीकरजी, तसेच आणि मंत्रिमंडळातील यांनी जे विचारविमर्श करून आणि ज्या प्रकारे त्यांनी पावलं उचललेले आहे ते अत्यंत महत्त्वाचे। आमच्या भारत देशाच्या सैनिकांनी जे रात दीस थंय सीमेर तळमळटाले, कितलीशींच वर्सां कितलेशेच दीस तांकां न फॅमिली, न घर, न दार न पळयतात। जे सैनीक असतात की घरांसून जेन्ना वयतात ते आपली बॅगां घेवन तेन्ना तांकां स्वताचेर विश्वास ना किंवा फॅमिलीचेर तांकां फॅमिलीक गॅरंटी नासता की बाबा आपलो सुपुत्र आपलो घरकार येतलो काय ना। इतले आसतना त्यांनी जे आयचे काम केला एक अभिनंदनाची बाब आसा आमच्या भारत देशाक आणि आमच्या ह्या गोंय राज्याक सुद्दां। दहशतवाद काल जो निपटून काडलो आणि त्यांचे जे दहशतवादी आसले तांकां सामके जमीनदोस्त करून आमची जी इंडियन आर्मी आहा तेंच्यांनी आपलो पराक्रम दाखयल्लो आहा। हेजें कारण म्हणजे कशें आहा की पाकिस्तान हे दहशतवाद करून आमचे जे इंडिया आसा, जे भारत देश आहा तांकां वारंवार जे त्रास सहन करताले हे त्रास सहन खूब जाल्ले आणि हे जे डेरिंग आहा, हे जे धैर्य आसा ते आमचे गोंयचे सुपुत्र आणि संरक्षण मंत्री ती मनोहर भाई पर्रीकर, तसेच आमचे भारत देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्यांनी जे धैर्य दाखयल्लें आहा, हे जे डेरिंग दाखयल्लें आहा हे डेरिंग अशेंच चालू उरचें। आज खरीच खुशी भोगता सांगपाक की गेली कितलीशींच वर्सां जे पाकिस्तानी आहात, हांव ताका पाकिस्तानी म्हणना फक्रिस्तानी म्हणल्यार चड बरें, कारण ते आयज मुद्दाम तुम्ही पळयता की गेली कितलीशीं वर्सां पाकिस्तानासून एक छुपे हल्ले जाताले आमच्या भारताचेर आणि ह्या छुपे हल्ल्यान आतंकवादीक हातान धरून ते भारताच्या सैनिकांचे जे भारताचे आमचे भूमिपुत्र अशें म्हणटा आमी तेंचेर खुबशे अन्याय करताले आणि आमी खुबशे वर्सां हो अन्याय सोसून घेताले। पण आयज सांगूनशें दिसता एक मोठ्यापणान अभिमान आणि स्वाभिमान आहा की आयज भारताचे पंतप्रधान बाब नरेंद्र मोदीजी सारख्या पंतप्रधानान एक बरें पाऊल उचललें। त्याच बरोबर आमचे सांगपाचें म्हणजे संरक्षण मंत्री जे आमचे गोंयचे माजी मुख्यमंत्री आसले त्याचे खास करून कौतुक करपाचें दिसता की तेंच्यांनी एक बरी एक्शन घेतली आणि मोहीम राबयली।